भंडारा जिल्ह्यातील चिखला येथील मीना ओमेश्वर कडू वय वर्ष 32 असं अपघातात मृत झालेल्या महिलेचं नाव आहे। तुमसर तालुक्यातील सिहोरा जवळील वाहणी इथं हा अपघात घडला। चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर मराठी न्यूजला जरूर सबस्क्राइब करा। तुमसर तालुक्यातील चिखला येथील ओमेश्वर कडू हा पत्नी मीना व 2 मुलांना घेऊन मोटरसायकलनं तिरोडा तालुक्यातील सरांडी येथून आपल्या स्वगावी जाण्यासाठी निघाले होते। मात्र घरी पोहोचण्यापूर्वीच नियतीनं घात केला। गावाकडे जात असताना वाहणी येथील पाण्याच्या टाकीजवळ सिहोराकडून जाणारी एसटी बस समोरून येताना दिसली। यामुळे दुचाकीस्वार ओमेश्वर कडू यानं मोटरसायकल रस्त्याच्या बाजूला घेण्याचा प्रयत्न केला। या प्रयत्नात मोटरसायकलचं चाक रस्त्यावर पडलेल्या शेणावरून गेल्यानं मोटरसायकल स्लिप झाली। त्यामुळे ओमेश्वर कडू व 2 मुले हे रस्त्याच्या डाव्या बाजूला फेकले गेले तर पत्नी मीना ही रस्त्यावर पडली। महिला खाली पडताच समोरून आलेल्या एसटीचं चाक डोक्यावरून गेल्यानं डोक्याचा अक्षरशः चेंदामेंदा होऊन महिलेचा जागीच मृत्यू झाला। सुदैवानं या अपघातात पतीसह 2 मुले सुदैवानं बचावले। अपघाताची माहिती सिहोरा पोलिसांना समजताच ठाणेदार विजय कसोधन पथकासह घटनास्थळी आले। पोलिसांनी पंचनामा करत घटनेची नोंद केली असून पुढील तपास पोलीस करत आहेत।